मंडळीनो आजची सुरुवात आमची झालेली असा आणि आजचो दिवस तर उजाडून गेलो. आत्ता आम्ही इलो मासे धरू व्हाळारो. हे बघा इकडे चालू आहे मासे गरवणी. तुमका दाखवतोय मासो काढले तेव्हा मी हय नाही होतंय पण तुमका दाखवतोय. थांब बघा माशाचं नाव सांगा काय आता. कसलो मासो होतो बघा. अजून जिततो भात शेतीची लागवड झालेली आहे. थोडीफार ठिकाणी झाली. आता आम्ही दुसऱ्या ठिकाणी आलो आहे मासे मारायला. याला आमच्याकडे पाट म्हणतात. नदीच्या इथून चालू होतो. उन्हाळ्याच्या टायमिंगला इथून ओपन करतात आणि हे पाणी सर्व शेतीला जातं इथून पूर्ण. हे बघा मस्त पाणी. बघा इथून ओपन केलं जातं. आता पण ओपनच आहे पण उन्हाळ्यातून तिकडून बंद केलं जातं आणि इकडून पाणी असं पाटाने सर्व शेतीला जातं. आता इथे आम्ही बघणार मासे भेटतात काय गरेव. एवढं सगळं काम टाकून माझ्यासाठी आलेलं आहे वाळात भेटायला. हे पवन हे भाई ऐक ना, हे तुम्हाला 10 दे रवी सर आपल्याला काही आवडत आहे. आमचा माणूस गेलाय तिकडे पण काय शोधतोय काय कळत नाही. मासा तर काय भेटत नाही. बसून एकाच बिळामध्ये कधी बसून अर्धा तास झाला पाण्यात बसलाय तिकडं मासा काढतोय काय कळत नाही. सांगितलं तर ऐकत नाही. मी नाही तो पाहुण्या विना करून तुम्हाला पाणी तरी पिया थोडं पाणी पास कर. बघ रे पेवायला येतात. डोकं पडलं तर फायदा होऊ शकतो. सगळं जाम झालं. चला गावला तेवढा मासा घेऊन जाऊया घरी. 2 वाजले. माशाच्या मागे मेहनत लय असते बाबा. मासा नुसता भेटत नाही, मेहनत करावी लागते. लय मेहनत केली रे. भेटलं ना, मेहनतीचं फळ भेटलंय ना. चला बाद झालं, जेवायला जाऊया. काय भेटलं ना. अरे वा गार पाणी. मागे बस मागे बघ रे. शनिवार आहे त्याच्याकडे काय देऊ नको. तू नेहमीच काय ते खाणार लांब ठेवून त्याच्यापासून लांबच आहे. त्याला घेतलंय आपलं जेवण मोठा आहे रे. नेमका रात्री भेटला नाही मला. नाही काय केलं केली सांग तरी मला. करता वाढून घेतली आणि टीम फुटला बाई. मग एका नाटक सोडू जीवनदान. मला गाव काय माहिती आहे. राजा तरी मलाच गाव पण काय माहिती आहे. भाई अरे ठेवतो विनोद भंडारी ओल्ड नाव अवधूत कृष्णा. आता कृष्णाचे किती बायका सपाचे नाही मधूर. 101 पण नाही. 101 पण नाही. नको कथा आहे का. घोरक कथा नाही हो. भाऊजी माझी कथा आहे की बाबा आहेत ना नुसते मासे मारतात. कोळी बोटी आहे त्यांची मोठी असं
झोप तुमची ना लय बेकार चल उठ नाही आधी जेव्हा आधी नको आता होतं घे तो भात आणि- मी गेलो ऑटोकडे शरद या आजाराचं नाव आहे माका कळलं. नशीब आता तर भय नाही आला वाटतं लांब. पडलं. बेबी घाल. काय तयार झाला बेबी घालणार. आवाज कर. काही अच्छा भात दे जरा जरासा दे, हा. हा, पकडलं. काय आहे माहिती आहे एक से बढ़के हे मी बाबा फक्त बघितलंय काय सांगा जोकर काढलाच की नाही परत जोकर येत हाय म्हणजे जेवता नाही गावली होते समुद्रात मग ताण आहे सांगा ना पण मला मारा पैसे 77 दादा झोपलो आज तू कोण आहे ह्याला ती वाढ पण ना. टिकली काढायची टिकली टिकली काढणारा माणूस एक कोणचा रोहन टिकली जरी ती टिकली पिकली असली तरी तो टिकली काढणारच काढणार नंबर नाही रोहन काय या हा नंबर घ्या 9307381889 9823 काय ते नाही पण हे माझे नाही राजाराम दादा आणि हे माझं गौरव दादा हे एकाच महिन्यातले होत फक्त हे तर दिवस पुढे पाठी आहे लोकांच्या डेंब्या आल्या पुढे काय माझे डायरेक्ट बोलला काय माटे गाव टाकले.